एकीकडे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी सातत्याने आपल्या देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत आणि दुसरीकडे त्याला विरोध करणाऱ्यांनी आता आपली रणनीती बदलवलेली आहे। आता त्यांची रणनीती ही कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाही पूरक नाही आहे। आता त्यांची रणनीती एकच आहे, समाजामध्ये अराजक तयार करायचं। सर्व प्रकारची अराजकता कशी तयार करता येईल अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न चाललाय। आज आपण पाहतोय या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपोजिशनचा चेहरा, विरोधी पक्षाचा चेहरा जरी राहुल गांधी असले तरी देखील निवडणूक काँग्रेस पार्टी किंवा इतर पार्ट्या लढत नव्हत्या। ही सगळी निवडणूक वेगवेगळे फोर्सेस लढत होते आणि हे कुठले फोर्सेस होते? हे अराजक मजवणारे फोर्सेस होते, ज्यांना एनार्की हवी आहे असे एनार्किस्ट फोर्सेस होते, जे सगळे एकत्रित येऊन त्या ठिकाणी एक प्रकारे खोटा नरेटिव्ह तयार करत होते, लोकांमध्ये अविश्वासाची भावना तयार करत होते, लोकांमध्ये कुठेतरी निगेटिव्हिटी तयार करत होते। आणि म्हणून देशामध्ये अराजकता माजवणारे जे फोर्सेस आहेत हे सगळे फोर्सेस आता काँग्रेस आणि त्याच्या अवतीभोवती एकत्रित झाले आहेत। आता ही पुढची लढाई आपल्याला जी लढायची आहे ही देशाकरता लढायची आहे, कारण आपल्या देशाला खिळखिळ करण्याचं काम, देशाच्या लोकशाहीला खिळखिळ करण्याचं काम, देशाच्या संविधानाला खिळखिळ करण्याचं काम हे सगळे अराजकतावादी फोर्सेस येत्या काळात देखील करणार आहेत। आणि त्याच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टी आणि एनडीएला त्या ठिकाणी आपल्या देशाकरता, आपल्या संविधानाकरता आणि देशाचं लोकतंत्र, लोकशाही ही मजबूत राहिली पाहिजे याकरता मैदानात उतरायचं आहे।